तो सुद्धा आम्ही त्यांना डेडिकेशन केले आमच्या SC रिझर्वेशन खातीर सगळं गोष्टी फोटोचे पहिलं असतं डेडिकेशन केले त्यांना ते डेडिकेशन आवड असतो सगळ्या धर्माचे आवड असले गोविंद गावडे गणेश गावकर सगळे SC लीडर सगळे CM असलो आवड असलो आणि त्यांना सुद्धा आम्ही पॉलिटिकल रिझर्वेशन पुढाला 27 ते 4 मतदारसंघ दिलो तर पहा तिथे SC भाव होतात ते सुद्धा डेलिगेशन केलेले आणि त्यांना होम मिनिस्टरपर्यंत आम्ही बसले त्यांना आई हे पण सेवा वाटवा लागले सेवा केले सांगले की आमचे सगळ्यांनी ठाकूर घरातले धरला की आमची लढाई असली ती गावडा मुंबई वेळी दंगल की आमचे आता पहिलीपासून जे नाटक असतात बाकीचे आमचे पेडकर बाबा असले की बाकीचे भुरगे आहेत त्या गावात सुरुवातीपासून लढत दिलो 96 ते 2003 वडून लढत दिलो लांबी 96 to 2003 वडून लढत दिलो ठाकूर गावडा मुंबई वेळी दंगल शेवटी 2013 त्याला भेटला असताना 2 दशक होते आपण गावडा मुंबई झाले आणि 2003 ते आता 24 21 वर्ष झाले आम्ही स्ट्रगल करतात आज तरी नाही ऐकलं एकदम गळत होता आता तरी आम्ही सगळे क्लिअर केले असं आता तरी आम्हाला मेळपाचे ज्ञान वाढलेलं असं म्हणजे थोड्या दिवसांनी आम्हाला दिसतं की जावपास आहे की आता किती करून सुद्धा तो चालू नाही त्याला फुकायला